नमस्कार, मी कविता। माझ्या MKRR यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे। आणि आज आपण बनवणार आहोत टोमॅटोचं सार। चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया। आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका। टोमॅटोचं आपल्याला सार बनवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी 2 टोमॅटो उकडत ठेवलेले आहेत। आता आपण हे उकडून घेऊया। टोमॅटो मी उकडून घेतलेले आहेत, ते थंड व्हायला दिले आहेत। आता याची वरची साल काढून घेऊया आपण। आता टोमॅटो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते, असं हाताने थोडंसं असं क्रश करायचा। आणि हे पाणी उकडून घेतलेलं टाकायचं नाही, ते नंतर आमटीसाठी वापरायचं आहे। टोमॅटोच्या साराचं वाटण्यासाठी मी अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, थोडासा कांदा घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहेत 4। तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलात तरी चालेल। आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी। आणि लाल मी काश्मीरी लाल मिरची पावडर 1.5 चमचा घेतली आहे। तुमच्याजवळ जर काश्मीरी लाल मिरची पावडर नसेल तर तुम्ही अख्खी मिरची पण वापरू शकता, काश्मीरी लाल मिरची। आणि थोडीशी मी हळद टाकणार आहे। आणि पाणी टाकून याच्यामध्ये थोडंसं मिक्सरला लावून मी बारीक करून घेणार आहे। टोमॅटोचं सार बनवायचं आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती गॅस पेटवून मी स्टोव्ह गरम करत ठेवला आहे। त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी राई टाकून घेऊया। राई तडतडायला द्यायची आहे। आणि इकडे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे। आणि थोडीशी मी लसूण घेतली आहे बारीक चिरून। आणि कढीपत्ता घेतला आहे थोडासा। आता आपण राई तडतडली आहे, त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया लसूण आणि कढीपत्ता। तेलामध्ये भाजून घ्यायचं। आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया। टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचं आहे। आता आपण हे वाटण मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं ते पण टाकूया त्याच्यामध्ये। फोडणीला 10 मिनिट याला तेलात परतून घ्यायचं। आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया। मगाशी टोमॅटो उकडायला पाणी घेतलेलं तेच पाणी वापरलंय मी। आणि थोडस चवीपुरत मीठ टाकायचंय। साराला व्यवस्थित उकळून घ्यायचंय। टोमॅटोच्या साराला मस्त अशी उकळी आलेली आहे। आपलं टोमॅटोचं सार तयार आहे। रेसिपी आवडली असेल तर लाईक कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। बाय बाय।